अधिक महत्त्वाची कहानी किंवा कथा। ही कथा ऐकल्याने आणि श्रवण केल्याने तुमच्या सर्व मनकामना मनइच्छा सगळ्या पूर्ण होतील, संतान सुख संतान प्राप्ती ह्या तुम्हाला प्राप्त होतील। म्हणून ही कथा ऐकावी किंवा वाचावी। अवंतीपूर नावाचे एक आटपाट नगर होते। त्या नगरामध्ये दोन भाऊ राहत होते। ते खूप गरीब होते, परंतु ते मनाने खूप श्रीमंत होते। पण घरामध्ये खूप गरीबी होती। गरीब असल्यामुळे दोघेही भाऊ कामासाठी बाहेर गावी जात असे। दोघेही भाऊ बाहेर गावी गेल्यानंतर घरामध्ये मोठ्याची पत्नीचे नाव रूपवती व धाकट्याच्या पत्नीचे नाव मुग्धा होते। ह्या दोन भावांच्या पत्नी होत्या। दोघे भाऊ गेल्यामुळे थोरली जाऊबाई महाराणीसारखी बसून राहून धाकट्या जाऊ तिच्याकडून घरातील सर्व कामे करून घेत होती। तिला सतत रागवत ओरडत असे। एकदा तर तिने संतापून धाकट्या जाऊला घरातून हाकलून दिले व हाकलून दिल्यानंतर ती घराच्या बाहेर बसली असताना शेजारच्या एका स्त्रीने शेजारणीने तिला पाहिले आणि तिला आपल्या घरी बोलून घेतले। शेजारी मुग्धाला आपल्या घरी बोलावले व तिला आपल्या घरच्या ओसरीवर राहण्यासाठी जागा दिली व मुग्धा तिथेच राहू लागली। त्यावेळेस होता अधिक मास। थोरलीने पुरुषोत्तम व्रताची तयारी केली व धाकटीलाही वाटले की आपणही या अधिक मासामध्ये पुरुषोत्तम व्रत करावे। म्हणून ती थोरल्या जावेकडे गेली आणि म्हणाली, जाऊबाई माझी ही पुरुषोत्तम व्रत करण्याची इच्छा आहे। मला या व्रताची माहिती काही नाही, तर तुम्ही ती मला पूर्ण व्रताची सर्व माहिती सांगावी। पण थोरली जाऊबाई खूप कपटी स्वभावाची होती। ती म्हणाली, तू वेडपट आहेस, बावळट आहेस, अर्धवट आहेस, तुला हे व्रत करणे जमणार नाही। तरीही मी तुला हे व्रत विधी सांगते। हे व्रत गुप्त आहे, हे कोणालाही सांगायचे नाही। व ती कपटी असल्यामुळे तिने सर्व माहिती खोटी सांगितली व व्रतविधीही खोटा सांगितला। अधिक मास म्हणजे मलिन मास। या महिन्यामध्ये आपण ही मलिन राहायची असते। अंगावर वस्त्र ही घाणेरडी म्हणजे मळलेली वस्त्र घालायची असतात। गढूळ पाण्याने किंवा घाण पाण्याने अंघोळ करायची असते। मळकट वस्त्र घालायचे असतात। शेळे पाके खरकटे अन्न खायचे असते। घाणेरडे शब्द उच्चारायचे असतात व पिंपळाला नमस्कार करून म्हणायचे, पिंपळा पिंपळा माझ्या घरी जेवायला ये। हा विधी तू महिनाभर करायचा आहे, म्हणजे तुला देव प्रसन्न होईल व तुला देव प्रसन्न होईल। धाकटीला ते खरे वाटले। ती तशीच घाणेरडे राहू लागली, मलिन वस्त्र धारण करू लागली आणि खरकट उष्ट शिळपाक सगळं खाऊ लागली आणि पिंपळाला आपल्या घरी जेवण्याचे निमंत्रण देऊ लागली। असे करता करता हे व्रत पूर्ण संपले आणि उद्यापनाचा दिवस उगवला। उद्यापनाचा दिवस आला। थोरल्या जावाने 108 ब्राह्मणांना भोजनास निमंत्रण दिलं। ते तिने पाहिले, ते धाकटीने पाहिले आणि तिनेही त्यांचं बघून धाकटीनेही 108 ब्राह्मणांना भोजनाचे निमंत्रण दिले। या व्रताच्या आनंदात भक्तिभावात धाकटीला गरिबीची जाणीव राहिली नाही व रोजच्याप्रमाणे ती पिंपळाला म्हणाली की देवा देवा तुम्ही माझ्या घरी जेवायला या। हे ऐकून पिंपळातून श्री विष्णू भगवान प्रकट झाले व ते म्हणाले की ठीक आहे, मी जेवायला येतो, पण कोणी विचारले तर सांग की मी माझा भाऊ जेवायला येणार आहे। धाकटीचा आनंद गगनात मावेना। ती घरी आली व घरातले होते नव्हते ते सर्व गोळा करून कसा बसा स्वयंपाक केला, एक लाडू तयार केला। तेवढ्यात
श्री विष्णुरूपी भाऊ जेवायला आला आणि तो धाकटीला म्हणाला, ताई बाहेर 108 ब्राह्मण जेवायला आले आहेत, तर तू जेवायला वाढ. धाकटी हे सर्व विसरून गेली होती. घरात एक अन्नाचा कणही नव्हता. एका माणसाचे जेवण तिने बनवले आहे, मी बनवले आहे, ह्यामध्ये 108 ब्राह्मण कसे जेवू घालू हे तिला काही कळेना. हे बघून विष्णूंना तिची दया आली व त्याने तिचे संकट दूर करण्याचे ठरवले. श्री विष्णूंनी तिला सांगितले, एक केळीचे पान आण, त्या पानाबरोबर एक द्रोण आण व तू जो लाडू केला आहे तोही आण. त्याप्रमाणे धाकटीने हे सर्व श्री विष्णूंना, म्हणजे त्या विष्णुरूपी भावाला आणून दिले. श्री विष्णूंनी त्या 108 तुकडे केले, त्या द्रोणाचेही 108 तुकडे केले आणि त्या लाडवाचेही 108 तुकडे केले व त्या ब्राह्मणाच्या समोर जाऊन त्यांना पान वाढ असे श्री विष्णूंनी धाकटीला सांगितले. धाकटीने केळीच्या पानाचे तुकडे 108 ब्राह्मणांच्या पुढे ठेवले, 108 द्रोणाचे तुकडे ठेवले व 108 लाडवाचे तुकडे ठेवले व 108 पाने, अशा प्रकारे 108 पानं तिने वाढली आणि श्री विष्णूंच्या कृपेने ती वाढलेली जी पात्र आहेत ती पंचपक्वानांची झाली व 108 ब्राह्मण हे अगदी तृप्त होऊन जेवले आणि तृप्त होऊन त्यांनी धाकटीला अनंत आशीर्वाद देऊन गेले. मात्र तिकडे थोरलीच्या घरी चमत्कार झाला. तिने तयार केलेले सर्व पदार्थ नाहीसे झाले व 108 ब्राह्मण उपाशी राहिले. जाताना त्या रागाने वैतागाने त्यांनी थोरलीला शाप देऊन निघून गेले. थोरलीच्या मनात आले की धाकटी एवढी गरीब आहे, आपण तिला खोटे नाटे सांगितले आणि तरीही तिने 108 ब्राह्मणाला भोजन कसे दिले त्याचे थोरलीला नवल वाटले. म्हणून ती लगबगीने आपल्या धाकट्या बहिणीच्या धाकट्या जावेच्या घरी गेली. धाकटीने आपल्या घरी आलेल्या थोरल्या जावेला आदराने नमस्कार केला आणि म्हणाली, तुम्ही सांगितल्याप्रमाणे अधिक मासाचे मी व्रत केले म्हणून भगवान विष्णू मला प्रसन्न झाले. त्यांच्या कृपेने उद्यापन ही यशस्वीप्रमाणे पार पडले. धाकटीला आपण खोटे सांगितले पण तिने ते खरे मानून भक्तिभावाने हे व्रत केले म्हणूनच भगवान विष्णू प्रसन्न झाले हे थोरलीच्या मनात थोरलीने मनोमन जाणले व तिने धाकटीचे पाय धरले व तिची क्षमा मागितली. मी चुकले, मी तुला हे खोटे सांगितले असे म्हणून तिने धाकटीची माफी मागितली. तेव्हा आकाशवाणी झाली, जो कोणी श्रद्धेने अधिक मास पाळतील, श्री पुरुषोत्तम भगवानांचे व्रत करतील त्यांना मी असाच प्रसन्न होऊन त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण करीन. त्यानंतर त्या दोघी जावा पुन्हा एकत्र आनंदात राहू लागल्या. पुरुषोत्तम मासाच्या कृपेने त्यांचा संसार सोन्याचा झाला. दोघीही जावा सहकुटुंब सहपरिवार सुखी झाले, त्यांना सुखसमृद्धी मिळाली. तशीच श्री पुरुषोत्तम भगवानांच्या कृपेने तुम्हा आम्हा मिळो ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सफल संपूर्ण. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम पुरुषोत्तमाय नमः. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.